ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। श्री शिवलीलामृत अध्याय 3। श्री गणेशाय नमः। जय जय शिवमंगलधामा, निज जन हृदय आरामा, चराचर फलांकित द्रुमा, नामा अनामातीत तू इंदिरावर भगिनी मंजनरंजना, षडास्य जनका शफरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतका। हे शिव सद्योजात वाघ मोरा, तत्पुरुषा ईशान ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, गंगाधरा भोगीभूषणा, सर्वव्यापका अंधकमर्दना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू हे पयफेन धवन जगज्जीवन। द्वितीयोध्यायी कृपा करुण अगाध सुरसाख्यान, शिवरात्री महिमा वर्णविला, यावरी कैसी कथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचानना। शौनकादिका मुनिजना सूत सांगे नैमिषारण्य, इक्ष्वाकुवंशी महाराज मित्रसह नामे भूभुज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडोज पृथ्वीवरी, पृतनावसने करुण घातले उर्वीस पालाण, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रु भगणे मावळली। तो एकदा मृगव्याजे करुण, निघाला धुरंधर चमू घेऊन, घोरांधर प्रवेशला विपिन, तो सावचे चहूकडून उठली। व्याघ्र वृकरी सवण केसरी, मृग मृगी वनगौ वानर वानरी, शशक जंबुकाच्या हारी, संहारित नृपवर, चातक मयूर वदक, कस्तुरी कुरंग जवादी बिडालक, नकुल राजहंस चक्रबाक, पक्षी श्वापदे धावती। नृपे मारिले जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गते प्राण होऊनी पडियेला। त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरोण, मणी कापट्य कल्पून, म्हणे सूड घेईन बंधूचा। मित्र सहपातला स्वनगरास, असुरे धरिला मानव वेश, कृष्ण वसन वेष्टित विशेष, दरवी स्कंधी घेऊन। नृपासी भेटला येऊन, म्हणे मी पाक सदणी, त्यावरी पितृतिथी लक्षुणी, गुरु वसिष्ठ घरा लागुनी, नृप श्रेष्ठे आणिला, भोजनाला अब्जजनंदन, तो राक्षसे कापट्य मरुण स्मरुण, शाकांत नरमास शिजवून, ऋषीस आणून वाढले। त्रिकाळ ज्ञानी वसिष्ठ मुनी, सकळ ऋषी माझी शिरोमणी, कापट्य सकल जाणुनी, मित्र सहज शापिला। म्हणे तू म्हणे होय राक्षस, जेथे आहार न मिळे निशेष, मी ब्राह्मण मज नरवास, वाढिले कैसे पापिया। राव म्हणे मी नेणे सर्वथा, बोलावा शूप शास्त्री जाणता, तव पळाला तो क्षण न लागता, गुप्त रूपे वना आपुला। राव कोपला दारुण, मज शापिले काय कारण, मीही तुझ शापिन म्हणून, उदक करी घेतले। तव रायाची पट्टराणी, मदयंती नामी पुण्यखाणी, रूपे केवळ लावण्य हरिणी, चातुर्य उपमे जेवी शारदा। मदयंती म्हणे राया, दूरदृष्टी पाहे विचारुनिया, शिष्य गुरुसी शापावया, अधिकार नाही सर्वथा। गुरुसी शाप देता निर्धारी, आपण नरक भोगावे कल्पवरी। राव म्हणे चतुर सुंदरी, बोललीस साचते, म्हणे हे उदक खाली टाकू जरी, तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री। मग आपुल्याच प्रपदावरी, जल टाकी मित्रसह, तो जाणूपर्यंत चरण, दग्ध झाले कृष्णवर्ण, कुष्ठ भरेला मग तेथून, कल्माशपाद नाम त्यांचे। वसिष्ठे जाणुनी वृत्तांत, रायासी उशाप देत, म्हणे द्वादश वर्षी होशील मुक्त, येस्ती स्वस्थान आपुल्या। गुरु पावला अंतर्धान, मग कल्पाशमाद राक्षस होण, क्षुधा क्रांत निशिदीण, वणी भक्षी जीव सर्व, परम भयानक असुर, विशाळ देह कपाळी शेंदूर। त्रिकाळ वदन बाहेर शुभ्र, दंत दाढा वाढलिया, जीव भक्षिल आसमास, वडी हिंडता तो राक्षस। एक ब्राह्मण गुमर डोळस, 12 वर्षी देखिला, सवे त्याची ललना चिमणे,
दोघे क्रीडती कौतुके म्हणी, तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुणी, भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत, अरे तू मित्र सह राजा पुण्यवंत, गो ब्राह्मण प्रतिपाळक सत्य, माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी, करुणा भाकी पदर पसरी, सवेंची जावणी चरण धरी, सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा, महत् पाप घेऊ नको एकसरा, स्वर्ग मार्ग तरी चतुरा, कैसी पावसी अंत काय. ऐसी करुणा भाकिता कामिणी, निर्दय भक्षिला तेच क्षणी, अस्थि पंजर टाकुणी तिये पुढे विधिला. तव ती दुःखे करुणी, आक्रोशे कपाळ पिटी धरणी, मृत्तिका घेऊन निघाली वदणी, कोण वणी सागरी पिते. मग तिने शाप दिला राजा ते, जो अलोट विधी हरिहराते, म्हणे मदयंती सुग संग सुरते, प्राण जाईल तेच क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग मोहळ, तुझ न घडवरे चांडाळा, ऐसा शाप वदवणी ते वेळा, केल्या गोळा अस्थिपतीच्या. तात्काळ प्रवेशली अग्नी, इकडे 12 वर्षे शापमुक्त होऊनी, राव स्वनगरा येऊनी, वर्तमान सांगे स्त्रियेसी. ये रे कपाळ पिटी आक्रोशे करुण, म्हणे झाले वंश खंडन, पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरुण, प्राण आपुला रक्षिका. अणिवार अत्यंत मन, न करी कोणे त्रियेसी संभाषण, खदिरांगाराची व्याघ्र, की महाभुजंगाचे दंत समग्र, पाडोनी गारुडे दीन करी, की नासिकी वेसनक, तैसा कल्माश पादभूप, होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशावया कुळदीप, आपण धर्मशास्त्र पाहत असे, तेथीचे पाहुणी प्रमाण, वसिष्ठे मदयंतीस भोग देऊन, अमोघ वीर्य पडता पूर्ण, दिव्य पुत्र जाहला. तेने पुढे वंश चालिला, असो तो राम मृग येस निघाला, यथारण्य यथागृह वाटे नृपाला, भोग तचिले सर्वही, मनात मनोज विकार उडथ, विवेकांकुशे कामई भ अवरित, म्हणे स्त्री सवैधव्य मधमृत्य, ते कर्म सहसा न करावे. आपली कर्मगती गहन, प्राक्तन विचित्र दारुण, देवावरी काय बोल ठेवून, भोगल्या विन न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त, वनी हिंडता मागे पाहात, तो पिशाच भयानक अत्यंत, राया पाठी उभे सदा. दंपत्ये पूर्वी मारिली, ती ब्रह्म हत्या पाठीसी लागली, राजा तीर्थे हिंडता सकळी, परी कदा काळेत सोडी. न सोडी स्वप्ने जागृतीत, महाविक्राळ दांत कर करा खात, राये व्रते केली बहुत, दान देत बहुसारे. ऐजा हिंडता राव भागला, मिथिला नगरा समीप आला, वनश्री देखता आनंदला, परी ब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत, आम्र वृक्ष फल भारी डोलत, पोफळी रातांगण विराजित, केळी नारळी खरजुरिया, चंपक जाईजुई मालती, मोगरे पुन्नाग राजशेवंती, मलयागर कृष्णागर जाती, जपा करवीर कोविदार. वड पिंपळा औदुंबर पारिजातक, बकुल देवदार कपित्थ बिल्व अंजीर, अर्जुन पिचुमंद कदंबते, ऐसिया म्हणा माझी नृपती, क्षण एक पावला विश्रांती, परी ते पाठीसी पापमती, ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवासरमणी, की निधान जोडे रंका लागुणी, की क्षुद्धा पुढे उचंबळोनी, क्षीराब्दी जैसा पातला, की मरती आच्या मुखांत, अकस्मात घातले अमृत, की चिंताग्रस्तासी प्राप्त, चिंतामणी चाहला. तैसा तापसिया माझी, मुकुटमणी शिष्य मादी, सवे येऊणी, महाराज तपस्वी गौतम मुनी, ते स्थानी पातला. राये घातले लोटांगण, दाटला अष्टभावे करुण, उभा ठाकला कर जोडून, करी स्तवण प्रीतीने. सहज होता संत दर्शन, पापे संहारती संपूर्ण, तू विलोकिसी जरी कृपा करुण, तरी रंक सहस्र नयन होय. यावरी तो महाराज गौतम, कल्पाश मादा कुसे कुशलमे क्षेम, राज्य राष्ट्र ज प्रजा अमात्य परम, सुखे करुण नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, स्वधर्म आचरती की समग्र, पशु सेवक पुत्र कलत्र, समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपले कृपे करुण, समस्त आहेत क्षेम कल्याण, परंतु आलासी वाटते दुरुण, आनंद घन दिसतोसी.
तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर, ब्रह्म हत्या दूर होईल समग्र. मग पूर्व कर्म आपले दुस्तर, ऋषी प्रति निवेदिले. गौतम म्हणे परम पवित्र, भू कैलास गोकर्ण क्षेत्र. तेथून मी आलो अपार, महिमा तेथींचा न वर्णने. ओंकार रूपे कैलासनाथ, भवानी सहित तेथे नांदत. सूर असुर किन्नर अर्ध मात्रा पीठज. त्या गोकर्णीचे शिवशर्षण, ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंदिरे सहित जनार्दन, तप गहन आचरत. कोटी सूर्यांची प्रभा, मृणाणी सहित शिव उभा. कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा, तेथींची शोभान वर्णन. इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र, तेथींची वसती अहोरात्र. जेथीचे पाषाण तरुवर, समग्न निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्न, जेथे करी अनुष्ठान. वसिष्ठ भृगो जामदग्न्य, गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पाहावया मृडानी नायक, मंडप संगणी होतसे देख. नारद तुंबरू गायक, जेथे गती शिवलीला. गोकर्णा भोवते समग्र, उभे अखंड देवांचे भार. मुख्य गर्जती शिव हर हर, आनंद थोर होतसे. रूपी करती वेदघोष, अष्टनायिकांचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायन सुरस, तोषविती महेशाते. ते अतिउत्तम स्थान, तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन, कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित, चारी द्वारे मणिमय खचित. ऐवता ऐरावतारूढ अमरनाथ, पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षित सूर्यनंदन, पश्चिमेसी वारुणी रमण. उत्तरेसी वैश्रश्रवण, प्राणमित्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित, घवघित तेजे विराजित. भू कैलास साक्षात, माहिर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान, त्या भोवते महासिद्धीचे पूजन. त्या भोवते कात्यायने आवरण, अष्टभैरव पूजिते. द्वादश मित्र एकादश रुद्र, तेथेच वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाळ समग्र, जोडून कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी, कर जोडून अखंड आराधित पिण्यात पाणी. रायासी म्हणे गौतम मुनी मीही, वसतो सदा तेथे. वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जाण, तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन, होय प्रसन्न सदाशी. अमावस्या संक्रांती सोमवार, प्रदोष पर्वकाळच शिववासर. समुद्र स्नान करिता समग्र, फळ होय सकळ तीर्थांचे. रावण कुंभकर्ण विभीषण, त्याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ते निर्वाण लिंग दशानने जाण, कैलासाहुनी आणले. गणेशी स्थापिले ते लिंग, ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग, श्रवण वाट पाहती. यावरी सूत वक्ता निपुण, रावण मातेसी कैकसी असे अभिधान. ती नित्यलिंग पूजना विना जाण, उदक प्राशन न करीच. पंचधान्यांचे पिष्ठ करुण, लिंग करी कामना धरुण. व्हावे रावणांचे कल्याण, जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग नेऊन, समुद्र टाके द्वेषे उन्न. त्या लागी रात्रंदिण, रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून, मी मुख्य आत्मलिंग आणि तो जाऊन. कैलासा प्रतिद्वी पंचवदन, जाता झाले साक्षी ती. तपा आचरला दारुण, जो चतुष्षष्टी कळा प्रवीण. जेणे वेदांची खंडे करुण, सारा सार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत, शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत, केले त्याने स्वामी पुढे. आपले शिर छेदून स्वहस्ते, शिरांच्या तंती करुणी स्वरयुक्त. दशमुख गात प्रेमभरित, उमानाथ संतोष जेणे. राग उपराग भार्यांसहित, मूर्छणा शरीर कंपित. सप्तस्वर ताल संगीत, शास्त्र प्रमाण गातसे. गद्य पद्य रचना नाना कळा, गीत प्रबंध अखंड नाममाळा. गाता प्रीतीने शिवलीला, शंभू तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा, इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशक द्वय नवयन, म्हणे कामांतका आत्मलिंग मुजदे. या त्रिभुवनात जे सुंदर, ऐसी ललना देई सुकुमार. ऐसे संतोषला कर्पूर गौर, भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्यांची प्रभा पूर्ण, ऐसे लिंग काढिले हृदयांतून. की ब्रह्मानंद रस मुरुण, दिव्यलिंग ओतिले. सहस्र बाळ सुवर्ण पवती सरी, ऐसी प्रभा पडली दशशी शांतली. दिगले रावणाचे करी, जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनी जणांचे ध्येय ध्यान,
जे सनकादिकांचे दैवतार्चना वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिते, जे त्रिगुणातीत परब्रह्म, जे अज अजित नाम सच्चिदानंद निर्वाण धाम, योगी आराम पावती जेथे, अनंत ब्रह्मांडे विचित्रे, जेणे रचली इच्छा मात्रे, ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे, ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन म्हणे हे त्रिलोचन प्रदोष शमन, लावण्य सागरीचे निधान, त्रिभुवन सुंदर ललनादे, जे अपर्णेची अपार प्रतिमा, तेही ऐसा वज सर्वोत्तमा, सच्चिदानंदा पूर्ण ब्रह्मा, नामा अनातीत तू, शिव म्हणे हिची प्रतिमा विशेष, निर्मूळ शके विधीश, भोळा चक्रवर्ती महेश, म्हणे हेची नाही अपर्णा तू, रावणे अवश्य म्हणून स्कंदी घेतली स्कंद जननी, दिव्यलिंग हाती घेऊन लंकानाथ चालला, दक्षिण पंथे जाता सत्वर, गज बजिले सकळ सुरवर, गजानन स्कंद वीरभद्र, नंदिकेश्वर तळमती, म्हणती हे सदाशिव त्रिनयन, हे कैसे तुझे उदारपण, भवानी वैसलास धरण, पंचवदन हासत असे, म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ, तो धावेला आता स्नेहभरित, इकडे भवानी स्तवन करीत, हे पद्मजताती धाम वेगी, वारी जननयना इंदिरावरा, निगमाग वंद्य सुहास्य वकरा, हे नीलपयो धरगात्रा, धाव वेगी सोडवी मजा, हे मधुकैठव नरन मुरभंजना, हे दशावतर धरा पीतव्यसना, हे मदनांतक मानस रंजना, हे जनार्दना जगद्गुरु, हे कोटी मनोजताच श्रीधर, असुर मर्दना परम उदार, ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर, विप्ररूपे आडवा आला, म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना, कोठे मिळविली ऐसी ललना, दशमुख म्हणे हे अपर्णा, सदाशिवे दिधली, विप्र म्हणे खाली उतरण, न्याहाळूनी पाहे इंचे वदन, रावण पाहे तव ते कुलक्षण, अत्यंत कुरूप देखिली, भवयासाठी अमंगळपूर्ण, वृद्ध गाले वैसले दंतहीन, गदगदा विप्र हासे देखून, टाकुनी रावण चालला, मगर माधव्य तये स्थळी, स्थापिली माता भद्रकाळी, इकडे असुर शिवाजवळी, म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिधली, शिव म्हणे सत्यवचन, ते तू नाटपे कोवटळखीन, अनंत ब्रह्मांडे दाऊन, सवेंची लपविल तत्वता, मग श्रीधरे अंगीची, मणी काढून स्वहस्ते निर्मिले, रूप संपन्न, मयासुराचे उदरी जाण, उत्पन्न झाली तेच पै, तिच्या स्वरूपाची प्रती, नाही नाही त्रिजगती, अंगींच्या सुवासे धावती, काद्र येव चक्रे प्रीतीने, तिचे नाम मंदोदरी, जिची प्रतिमा नाही उर्वीवरी, विंशती नेत्रांचे चत्वरी, स्त्रीपट्ट महिषी पतिव्रता, मयासुर करील कन्यादान, वरी एकशक्ती देईल आंदन, सप्तकोटी मंत्रांचे गहन, सामर्थ्य असे तिये पाहिजे, ते निर्वाण सांगा तीन शक्ती, तुझ प्राप्त होईल लंकापती, महाशत्रूवरी निर्वाणती, प्रेरावित्वा सत्यते, ऐसे ऐकतांची रावण, परतला लिंग देऊन, पूर्वस्थळासी आला जाण, तो गजानन गाई राखी, गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडून, म्हणती दिव्यलिंग सोडवून, स्थायी अक्षय गणपती, ऐसा देवी प्रार्थिला एकदंत, तव रावणासी मूत्र लागले बहुत, पुढे पाऊल घालवत चरफडीत, मूत्र भरे भूमीवर लिंगन ठेवावे, ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे, हाती घेऊन लघुशंकेस बसावे, हेही कर्म अनुचित, तव तो सिद्धी बुद्धीचा दाता, विप्रवेशे गाई राखिता, त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता, लिंग हाती धरी हे, विप्र म्हणे लंकापती, माझ्या गाई राणी पळती, तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती लागेल हे नकळे मज, रावण म्हणे न लागता क्षण, येतो मूत्रशंका पूर्ण, विप्र म्हणे 3 वेळा बाहीन, नाही येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी, अवश्य म्हणे लंकापती, लिंग देत विप्राच्या हाती, दूर जाऊन एकांत क्षिती, लघुशंकेस बैसला, अगाध गजमुखाचे चरित्र, जो साक्षात अवतरला इंदिरावर, शिव उपासना करावया पवित्र, झाला पुत्र शंभूचा, असो रावणासी मूत्राचे पूर, लोटले तेन सावर्ती अनिवार, एक घटिका लोटता इभ वक्त्र,
काफ होटी फळत हाक फोडी गरजली माझ्या घेई गेल्या दुरी हे आपुले लिंग घेई गरी रावण बोलेच निर्धारी हस्त संकेत थांब म्हणे दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन तव घटिका झाल्या तीन कदापि रावण न उठेची जैसे पाखांडियाचे कुमत न सरेची वारिता पंडित तैसे रावणाचे मूत्र नसरे सत्य पुन्हा एकदंत हाक फोडी राक्षस आपले लिंग सांभाळे म्हणून ठेविले भूमंडळी अक्षय स्थापिले कदा काळी ब्रह्मालिका उपडेना पृथ्वी सहित अभंग एकची झाले दिव्यलिंग रावण धावे सवेग अशौच अपवित्र क्रोध भरे लिंग उपटिता डळमळी कुंभिनी महाबळे दशमुख पाहे उपडवली परीन उपडे तया लागली अखंड अभंग जाहले गुप्त झाला गजानन गायी पृथ्वीत जाती लपून जावणी एका गायीचा कर्ण धावून या धनलेला तोही न उपडे दया लागून मग तेथेची केले लिंगपूजन गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाणे पडी येले रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन आदिलिंग ही जाणून करीती अर्चना सुर ऋषी रावण कुंभकर्ण विभीषण तेथेच करीती अनुष्ठान त्यांच्या बळे करून देवी जिंकली रावण मैया सूर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती लक्ष पुत्र नातू गणती 1.25 लक्ष जयाचे इंद्रजिता ऐसा पुत्र अष्टादशाक्ष गोहिणी वाद्यभार जेथीच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा वर्णन शके मधवा ब्रह्मा येणे आम्हा तेथोणे जाहले मिथुळेश्वराच्या यागा करणे आम्ही येत असता त्वरेने अद्भुत एक वर्तले तुझ कारणे कथा तेची सांगतो एक वृक्ष न्यगृद्ध विशाल त्या खाली आम्ही बेसलो सकल तो एका चांडाईला मंगळ अति अपवित्र दखिली सर्व रोग वेष्टित पूर्ण जन्मांध ललित कुष्ठ भरले झाले किडे पडले सर्वांगी व्रण दुर्गंधी उठली चहूकडे रक्तपिती भरून हस्तपाद बोटे गेली झडून परमकुष्ठित सुलक्षण ऐसे अन्नवदकती येते दंतहीन कर्णहीन गर्भीच तियेचे गेले लवचण कर्ण नासिक झडून किडे पडले बुचबुचित अंगीचे वर्म गेले झडून वस्त्र पडले गळून धुळीत लोळे चांडाळीनं पाप पूर्वीचे भोगीत तिचा मरण काळ जवळी आला होता वरते पाहिले आम्ही विलोकून तो शिवे धाडले दिव्य विमान तिये लागी न्यावया दशभुज पंचवदन शिवदूत बैसले चौघे जर कोणी अग्नि तेजे विराजत भालचंद्र शोभिवंत दिव्य विमान लखलखित वाद्ये वाजती चतुर्विध अष्टनायिका नृत्य करती किन्नर गंधर्व शिवलीला गाती गौतम म्हणे एक नृपती मग तयांप्रती कुसिले हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धरण ते म्हणती ती चांडाळीने लागून शिवे आनंद निजपदा मग म्यापा तयांसी पुसिले इणे पूर्वी काय तप केले मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मीचा वृत्तांत पूर्वी कैकय नामा ब्राह्मण त्याची कन्या सुमित्रा पूर्ण आपुल्या सौंदर्य वेगे करून कोणासही मानिना ही बाळपणी विधवा झाली तारुण्यामध्ये स्वधर्म विसरली जार कर्म करू लागली बापे शिकविल्या नायकी तो हे जाहली गरोदर लोक निंदा करीती समग्र मग बापे केश धरुणी सत्वर बाहेर घातले येसी मग हे हिंडता देशांतर कोणी एक सभाग्य शूद्र त्याने इथे स्त्री करुण सत्वर समग्र द्रव्य गोपिले तेथे अपत्य झाली बहुत हे अत्यंत मध्य मानसिरत पुष्ट झाली बहुत घृणित रोचना उघडीना शूद्र घेऊनी दासी दास गेला क्षेत्री कृषी कर्मासे हे क्षुदिता आठवणी माणसास शस्त्र घेऊनी चालली मध्ये माजरी नुघडी लोचन हा बस्तची आहे म्हणून गोवत्साचे कंठी जाण पापिणी सुरी घाली तसे ते अट्टाहासे ओरडत गायी हुंबरुणी अनर्थ करीत इने कंठ छेदुनी गृहांत वत्स नेले त्वरेने डोळे उघडून पाहे पापिणी मग गोवत्स ओळखिले ते सक्षणे तेव्हा तिने शिवशिव उच्चारणे म्हणे करणी न कळता केली मग अर्धवत्स मांस भक्षुण उरले टाकी बाहेर डेमन लोकात रुडविले पूर्ण गोवत्स मारिले व्याघराने त्यावरी हे काळा मृत्यू पावत तो येऊन या यमदूत येस नेले मारित बहुत जाती ती निर्दयपणे कुंभी पाकी घालिती असी पत्रवणी हिंडविती
तप्त भूमीवरील लोळविती स्तंभ कवटाळीती तप्त जे का चित्रगुप्त असे पुसे सूर्यनंदन हिचे काही आहे की नाही पुण्य ते म्हणती शिवनाम उच्चारण गोवत्सवदेने केला मग यमे दिले लोटून चांडाळ योनित पावली जन्म गर्मांध पुष्चळ लक्षण विष्ठामुद्रे भरली सदा श्वानाचे उच्छिष्ट बक्षी जाण तव माया बापे गेले मरुण मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडत असे तो शिवरात्र पर्व काळ लक्षण गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण यात्रा चालली घोष गहन नानाविध वाद्यांचा होत असे शिवनामाचा घोषापार शिवभक्त करीती वारंवार त्यांच्या संगी दुराचार चांडाळी हे झालेली गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी म्हणे मजांड यावे येवेळी बहुत पापिनी मी आहे हाका फोडीत हात पसरून तो प्रदक्षिणा करीती भक्तजन एके बिल्वपत्र देऊन तिचे हाती घातले ते त्रिदळ पंचकोन पाहत मुखी घालावयाची नाही वस्त म्हणून रागे भिरकावित ते पडत शिवलिंगावरी शिवरात्रीचं उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन शिवभक्तांस्वय जागरण घडले संपूर्ण चांडाळीस शिवनाम गर्जती जण हेही करीत तैसेचे स्मरण तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी ऐसाच तिचा पूर्व वृत्तांत गौतमी सांगितला समस्त मग ते दिव्य देह पाहुणी बैसत शिवविमानी ते धव आपले पूर्वकर्म आठवण करू लागली शिवस्मरण मग शिवगणीने येऊन शिवपदी स्थापिले गौतम म्हणे ऐकराया सादर तू गोकर्णाप्रती जाये सत्वर शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुण अर्चिका ऐसे बोलणी गौतम मुनी गेला जनकांच्या यागा लागुनी कल्माक्षपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला शिवरात्रीस दिव्यलिंग मित्रसह राय पूजले सांग अंतरी सप्रेमानुराग उमारंग संतोषला ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राग झाला निर्दोष तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवी दिव्य विमाने बैसले शिवगण परम तेजस्वी दैदिप्यमान अनंत बीजांचे रस पिळण मूर्ती बोतीला वाटते अनंत वाद्ये गर्जिती एक वेळा तेणे रंग सुरंग दाटला दिव्य सुमरांच्या माळा वर्षकी वर्ण वृंदारक मित्रसह दिव्य देह पावला झाला दशभुज पंचानन इंद्र चंद्रादिपेदे ओलांडून नेला मिरवत शिवपदा सरुपथा मुक्ती पावण शिवरूपी मिळाला आनंद घन धन्य शिवरात्री व्रत पावण धन्य गोकर्ण शिवमंदिर गौतम ऋषी परमधन्य तेने इतिहास सांगितला पावन धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला मानस सरोवर विष्ठित मुराळ जैसे विराजित की निधाना भोवते समस्त साधक जैसे बैसती तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्य अलंकार देवणी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुणिया श्रीमद्वी मातळ टविलासा ब्रह्मानंद आदिपुरुषा श्रीधर वरदा कैलास विलासा कथारस वदवी पुढे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड तृतीयोध्याय गोडहा श्री सांब सदार शिवार्पणमस्तु शुभम भवतु।